पंतप्रधान मोदींच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन होणार आहे आणि त्यासाठी मोदी थोड्याच वेळात वाढवण या ठिकाणी पोहोचणार आहेत. पंतप्रधान मोदी थोड्याच वेळामध्ये इथं पोहोचतील आणि त्यानंतर त्यांच्या हस्ते इथं भूमिपूजन होणार आहे. तर पालघरमध्ये आज 76,000 कोटींच्या प्रकल्पाचं भूमिपूजन होणार आहे आणि यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असं म्हटलं जात आहे. पालघरमध्ये आज 76,000 कोटींच्या प्रकल्पाचं भूमिपूजन आहे. वाढवण बंदराचं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. त्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. मोदी थोड्याच वेळामध्ये पालघरमध्ये पोहोचतील आणि त्यानंतर त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. पण त्याच वेळेला पालघर बंदराला विरोध केला जातोय, तर त्यामुळं आंदोलन होण्याचीही शक्यता वर्तवली जाते. तर ज्या ठिकाणी या उद्घाटनाची तयारी सुरू आहे पालघरमध्ये, तिथून आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी चेतन नावरे यांनी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन सोहळा आज होणार आहे. तब्बल 77,000 कोटींचा हा प्रकल्प आहे. नेमकं या प्रकल्पाच्या भूमिपूजनासाठी आलेल्या लोकांशी आपण बोलूया की त्यांचं काय मत आहे, जे वाढवण आणि पालघरमधील रहिवासी आहेत. सर, काय सांगाल? एकीकडे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत, दुसरीकडे काही जण विरोधही करत आहे. काँग्रेस या प्रकल्पाला विरोध आहे. तुमचं स्थानिक म्हणून काय म्हणणं आहे? वाढवण प्रकल्प बंदरामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं काय पायलट होणार आहे. इथे औद्योगिक वस्ती आहे आणि त्या औद्योगिक वस्तीतून बाहेर जाणारा आणि आत येणारा, भारतात येणारा माल वाढवण बंदरामुळे सोयीस्कर होईल आणि त्यामुळे आर्थिक व्यवस्था सुधरेल. पालघर तालुक्याची तर सुधरेलच, पण महाराष्ट्राची पण सुधरेल. कुठलाही राजकीय विरोध न करता सदर प्रकल्पामध्ये सकारात्मक जर आपण विचार केला तर आज रोजगाराचा पण प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकल्पामुळे जर आपल्या स्थानिक बांधवांना, भूमिपुत्र ज्याला आपण म्हटला जातो, अशा लोकांना जर हा रोजगार प्राप्त होत असेल आणि त्यातून अर्थव्यवस्था आपल्या देशाची जर मजबूत होत असेल तर या प्रकल्पाला अनाठाई विरोध करणं सुद्धा अयोग्य वाटतं असं म्हणलं. आमच्या गावामध्ये मोदी सरकार साहेब भेटत आहे त्याचा आम्हाला सर्वात भरपूर आनंद आहे आणि आमच्या गावाचा, कोळगावचं नाव आज उज्ज्वल झालेलं आहे. ज्या भावना नागरिकांनी काही व्यक्त केलेल्या आहेत की जर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सुधारणार असेल तर निश्चितच या प्रकल्पाचं स्वागत केलं पाहिजे. कॅमेरामन रोहित कांबळेसह मी चेतन नावरे, पालघर. लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा.